गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम मोरगाव अर्जुनी तालुक्यातील केशोरी आणि चिचोली या दोन्ही गावाला लागून असलेल्या नाल्यावर मागील 2 महिन्यांपासून पुलाचा बांधकाम सुरू आहे. यासाठी काम सुरू असलेल्या पुलाच्या बाजूला पर्याय रस्ता असून आता पावसाळा सुरू झाला असून हा रस्ता पाण्याखाली गेल्याने या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याच पाण्याच्या प्रवाहातून प्रवास करत जीवघेणी कसरत करावी लागत आहे. सध्या गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र धान पिकाची लागवड सुरू आहे. यासाठी एका गावातून दुसऱ्या गावात शेतमजुरी, मजुरीसाठी, कामासाठी विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी जात असतात. अशातच केशोरी व चिचोली या दोन गावांना जोडणारा पूल अपूर्ण असल्याने याचा फटका शेतमजुरांना, सामान्य लोकांना व विद्यार्थ्यांना बसत आहे. पाण्याच्या प्रवाहातून प्रवास करताना कुठलाही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. मी शेतावर गेलो होतो आणि ह्या नदीच्या वडीच्या पुलावर जो काम अपुरा आहे त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप जाण्याकरता भीती आहे आणि खूप पाणी वाढलेलं आहे. तरी पण ह्या रस्त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करून आम्हाला साधन करून द्यावी ही माझी विनंती आहे. ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबई, पुणे, नागपूर, मराठवाडा असो का विदर्भ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा, सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर